नमस्कार, अमेरू किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बघूयात मिरची वडा. इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या जाड असलेल्या घेऊयात. त्याला चीर देऊन त्याच्या बियांचा भाग काढून घेऊयात. हे अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. फिलिंग बनवायला घेऊयात. तेल 1 टेबलस्पून, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट अर्धा चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा. मिक्स करून घेऊयात. उकडून मॅश केलेला बटाटा टाकूयात. हे नीट मिक्स करून घेऊया. मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आपलं फिलिंग रेडी झालेलं आहे. बॅटर बनवायला घेऊया. 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ओवा टाकूयात अर्धा चमचा, लाल तिखट, मीठ चवीनुसार. मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून बॅटर बनवून घेऊया. मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे आपण. बेकिंग सोडा टाकूयात चिमूटभर. आपलं बॅटर बनवून झालेलं आहे. आपण वडा करायला घेऊया. मिरच्यांमध्ये आपण हे फिलिंग पूर्ण व्यवस्थित भरून घेऊया. भरून झाल्यावरती बॅटरमध्ये बुडवून तळायला घेऊयात. मीडियम हॉट ऑइलमध्ये मीडियम फ्लेमवरती गोल्डन होईपर्यंत आपण हे वडे तळून घ्यायचे. आपला वडा तयार आहे. आपण काढून घेऊया प्लेटवर. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अमेरू किचनला सबस्क्राईब करा. थँक्यू.